नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं मालवणी पद्धतीचं टोमॅटोचं सार. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी मी इथे 3 टोमॅटो घेतले आहेत कच्चे. त्याच्यानंतर अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धा छोटा कांदा उभा चिरून घेतलाय, 1 चमचा धणे घेतले आहेत, पाव चमचा जिरं, 2 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण मोठा असल्यामुळे मी इथे 2च पाकळ्या घेतल्या आहेत, तुम्ही जास्त घेऊ शकता. 3 मिरच्या घेतल्या आहेत मी काश्मीरी, त्या भिजवून घेतलेल्या आहेत 15 मिनिटं, म्हणजे वाटायला आपल्याला सोपं होतं. आणि या मिरच्या फारशा तिखट नसतात पण रंग खूप छान येतो, म्हणून आपण मिरच्या वापरणार आहोत. त्यानंतर 4 ते 5 फक्त मेथीचे दाणे, पाव चमचा मोहरी आणि कढीपत्ता, हे दोन्ही आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, आणि चवीसाठी मीठ. आता सारासाठी जे 3 टोमॅटो घेतले आहे ते मी इथे टोमॅटो बुडतील एवढं पाणी ठेवून एका पातेल्यामध्ये उकडून घेणार आहे. उकडलेले टोमॅटो आता आपण थोडे गार करून घेऊया. आपले टोमॅटो गार होत आहे तोपर्यंत आपण खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. त्यासाठी आपण आधी मिरच्या घालूया, ओलं खोबरं, कांदा, लसूण, जिरं, धणे घालूया आणि मेथीचे दाणे घालून घेऊया. थोडंसं पाणी घालूया, पाव चमचा हळद घालूया. आता हे सर्व साहित्य आपण बारीक छान वाटून घेऊ. इथे आता आपण मिरची आणि खोबऱ्याचं वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपले टोमॅटो गार झाले आहेत, तर आपण सालं काढून घेऊया. टोमॅटो चांगले शिजल्यामुळे सालं आपली पटकन निघतायत. देठाकडचा भाग जो आहे थोडासा कट करून टाकूया. आता मी इथे जमतील तेवढ्या बिया पण काढून घेते टोमॅटोच्या. बिया आपल्याला घ्यायच्या नाहीये, तिथे बिया काढून टाकते. आता आपण हा उकडलेला टोमॅटो पण बारीक वाटून घेऊया मिक्सरवरती. इथे आपण टोमॅटोचा गर पण बारीक वाटून घेतलाय. इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलंय, त्यावरती आता आपण 2 छोटे चमचे तेल घालूया. आता या तेलावरती मोहरी घालूया आणि कढीपत्त्याची पानं फोडणी तयार करू. मोहरी तडतडल्यावर आपण आधी टोमॅटोचा गर घालूया वाटलेला, आणि 1 मिनिट ढवळून घेऊ. आता या टोमॅटोवरती आपण जे वाटण तयार केलेलं आहे मिरची आणि खोबऱ्याचं ते घालूया. इथे मी टोमॅटो उकडला ते पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी पण आपण घालूया. आता आपण मीठ घालूया. आता या टोमॅटोच्या साराला एक छान उकळी काढून घेऊ.
इथे आता आपल्या साराला छान उकळी आली आहे. आता आपण गॅस ऑफ करून टाकूया. आता आपलं झणझणीत असं मालवणी पद्धतीचं टोमॅटोचं सार तयार आहे. हे सार तुम्ही भाताबरोबर तसेच चपातीबरोबर कशाबरोबरही सर्व करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.